हाय फ्रेंड्स, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत व्हेज थाय करी. मी वाशीला आलेलो आहे. माय फ्रेंड के अश्विनी काळशेकर नाव आहे तिचं. तर बघूया आपण व्हेज थाय करी त्यासोबत कशी बनवतोय ती. फर्स्ट आपण 1 कप तेल घेतलेलं आहे. स्लो फ्लेमवर आपल्याला त्यामध्ये थाय करी पेस्टला फ्राय करायचं आहे. आपण 6 ते 7 जणांच्या हिशोबाने थाय करीची पेस्ट घेतोय. 200 ते 250 ग्रॅम. हे 1 किलोचं पाऊच आहे. आपण त्यामध्ये यूज करणार त्या भाज्या आहेत, इंग्लिश व्हेजिटेबल्स आहेत. हे त्यामध्ये ही थाय करी पेस्ट आहे. 650 रुपये किलो भेटते. त्यासोबत आपण ही मॅगीची कोकोनट मिल्क पावडर आहे, 30 रुपयाचं पॅकेट आहे हे. आणि वेगळ्या ब्रँडचे पण कोकोनट मिल्क पावडर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर तुम्ही कुठचेही यूज करू शकता. आपण हे चांगल्या तऱ्हेने फ्राय करून घेतलंय. थाय करी पेस्टला तेलात फ्राय केल्याने त्याचा चांगला ॲरोमा अजून वाढतो. आपण जे कोकोनट मिल्क पावडर मिक्स करणार आहे त्यामध्ये ते चांगलं डायल्यूट करून घ्यायचं. त्याच्या दूध पावडरच्या त्या गाठी राहायला नाही पाहिजे त्या मिल्कमध्ये. आणि थाय करी आपण स्लो फ्लेमवर करतोय. कोकोनट मिल्क पावडर चांगलं मिक्स झाल्यावर आपण ते फ्राय केलेल्या पेस्टमध्ये पोर करूया. अंदाजे आपल्याला 200 ते 250 ग्रॅमच्या पेस्टला 7 ते 8 पाऊच कोकोनट मिल्क पावडरचे घ्यायचे आहेत. 30 रुपयाला हे मॅगीचं पाऊच भेटतं. आता आपण त्यामध्ये व्हेजिटेबल्स ॲड करूया. यात जास्त इंग्लिश व्हेजिटेबल्स आहेत. फर्स्ट आपण ब्रोकोली ॲड करतोय. त्यानंतर आपण झुकिनी ॲड केली, येलो झुकिनी. येलो बेल पेपर्स ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपण बटन मशरूम्स ॲड करतोय. इंग्लिश व्हेजिटेबल्स मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात. रेड बेल पेपर्स ॲड केलेले आहेत. कॅप्सिकम ॲड करतोय, ग्रीन कॅप्सिकम. आणि लास्टला हे बेसिल लीव्स आहे. हे जास्त ॲरोमा वाढवतील थाय करीचा. आपल्याला चांगलं मिक्स करून 10 ते 15 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे. स्लो फ्लेमवर ठेवल्यावर चांगली टेस्ट येणार थाय करीला.
एकदम इझी पद्धत आहे ही थाई करी बनवायची. फक्त थोडीशी महाग होते थाई करी, पण घरात आणून बनवायला चांगली आहे. 7 ते 8 जण एकत्र बसून खाऊ शकतात. मार्केटमध्ये आपण जर हॉटेलला थाई करीची ऑर्डर दिली तर 300-350 रुपयाला एक प्लेट थाई करी आहे. म्हणजे 500 ml एक कंटेनर भरून येते. ती 2 ते 3 जण खाऊ शकतात. तर ही आयडिया बेस्ट आहे की थाई करी पेस्ट विकत घेऊनच पूर्ण थाई करी घरी बनवावी. अशा तऱ्हेने आपली थाई करी रेडी झालेली आहे. थाई करी राईस हा अकम्प्लिमेंट आहे थाई करीचा. राईस विथ थाई करी सर्व केली जाते कुठच्याही हॉटेलला किंवा रेस्टॉरंटमध्ये. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू.